नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर। आज आपण सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड, अवकाली 673 क्विंटल, किमान दर आहे 4,500, कमाल दर आहे 5,501, सर्वसाधारण दर आहे 5,400 रुपये। पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, अवकाली 4,500 क्विंटल, किमान दर आहे 5,150, कमाल दर आहे 5,625, सर्वसाधारण दर आहे 5,490 रुपये। यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, अवकाली 2,079 क्विंटल, किमान दर आहे 5,000, कमाल दर आहे 5,400, सर्वसाधारण दर आहे 5,200 रुपये। यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, अवकाली 387 क्विंटल, किमान दर आहे 4,800, कमाल दर आहे 5,475, सर्वसाधारण दर आहे 5,306 रुपये।